नमस्कार मैत्रिणींनो, अन्नपूर्णा मराठी संस्कृतीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत। आज आपण चिक्कूचा ज्यूस कसा बनवायचा घरच्या घरी ते पाहणार आहोत। एकदम साधी सोपी रेसिपी आहे। बाहेरचा जसा आपण ज्यूस असतो त्या पद्धतीने घरी ज्यूस बनवणार आहोत। त्याची पूर्ण रेसिपी पहा। चला तर आपण त्यासाठी काय साहित्य लागतं ते पाहूया। आपण चिक्कूचा ज्यूस करण्यासाठी मी इथे 4 चिक्कू घेतलेले आहे। 3 चिक्कूचे मी साल काढून टाकलेत आणि मी ह्या चिक्कूचे तुम्हाला साल कसं काढायचं दाखवते। हे अशा प्रकारे साल काढून टाकायचं। आपण याचे बारीक काप करून घेऊ। चिक्कू मधले बी काढून टाकायचे आणि हा जो पांढरा भाग असतो तो पण काढायचा, कारण आपण जेव्हा ज्यूस पितो तेव्हा चिकट जे लागतं ते हे पांढऱ्या भागाचं असतं, हे काढून टाकायचं। अशा प्रकारे हे वरचं काढून टाकायचं। अशा प्रकारे मी सगळ्या चिक्कूचा दही काढते आणि छोटे छोटे काप करते। मी अशा छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत चिक्कूचे आणि दूध घेतलेलं आहे, पिठी साखर घेतलेली आहे। आता आपण त्याचा ज्यूस बनवून घेऊ। हे सगळे मी मिक्सरच्या भांड्यात टाकते। मी छोटा ग्लास इथं दूध घेतलेला आहे, दूध टाकते। त्यानंतर पिठी साखर मारते 1-2 चम्मच आणि थंड करण्यासाठी याच्यामध्ये बर्फाचे टाकत आहे। 2 ते 3 4 टाकायचे। आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून करू। इथे आपला चिक्कूचा ज्यूस तयार आहे। आता मी तुम्हाला हे ग्लासमध्ये काढून दाखवते। हा पहा, एकदम सुंदर झटपट अशी होणार रेसिपी। नक्कीच तुम्ही करून पहा। धन्यवाद।